अमरावती लोकसभा क्षेत्रातील खासदार श्रीमती नवनीत राणा, खासदार श्री अनिल बोंडे, आमदार श्री वसंत खंडेलवाल, आमदार श्री प्रवीण पोटे, श्रीमती आमदार सुलभाताई खुड़के, श्री प्रताप अडसट, ज्यांनी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये हे काम करून नाव नोंदवलेलं आहे, असे आदरणीय जगदीश कदम, सौ कदम, NHIचे सर्व ऑफिसर्स, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय प्रमुख अतिथिगण, अधिकारीगण आणि उपस्थित सर्व बांधवांना आणि बहिणींना, या वर्षी आमच्या विभागाने लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड, गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड अशा प्रकारे 7 रेकॉर्ड प्रस्थापित केले आहेत। त्यामध्ये विशेष रूपाने राजपथ इन्फ्रोकॉन या पुण्यातील कंपनीने अमरावती ते कुरणखेड दरम्यान 75 किलोमीटरपेक्षा जास्त सिंगल लेन रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम कुठेही न थांबता पूर्ण केलेलं आहे। 3 जून 2022 रोजी सकाळी 7:27 सुरू झालेले काम 7 जून 2022 रोजी संध्याकाळी 5 संपले आणि एकूण 105 तास 33 मिनिटे सातत्याने काम करत राजपथने गिनीज वर्ल्ड रेकॉर्डवर नाव कोरलं व हा विक्रम भारत मातेच्या आजादी का अमृत महोत्सव निमित्ताने देशाला समर्पित केला। हा उपक्रम विशेषतः महाराष्ट्रात, विदर्भात आणि अमरावती जिल्ह्यात या ठिकाणी झालेला आहे ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे। या विक्रमाच्या स्मृती आपल्या सगळ्यांना आयुष्यभर राहाव्या, पुढे पुढच्या पिढीलाही याची माहिती राहावी म्हणून त्यांनी या ठिकाणी एक सुंदर टावर प्रतिकात्मक उभं केलेलं आहे। हा जो उड्डाण पूल आहे, या उड्डाण पुलाला देखील त्यांनी अतिशय सुंदर रीतीने देशाचा अभिमान, स्वाभिमान ज्यांनी वाढवला त्या सर्व खेळाडूंची चित्र आहेत। स्वर कोकिळा, लता मंगेशकर यांचं या ठिकाणी चित्र आहे आणि या सगळ्या गोष्टी निश्चितपणे एक पिकनिक स्पॉटच्या रूपाने आपल्या इथल्या लहान मुलांना, मुलींना, विद्यार्थ्यांना नक्कीच या सगळ्या गोष्टीचा अभिमान आणि माहिती पण प्राप्त होईल। गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेल्या विक्रमामध्ये कंपनीने प्रत्यक्ष 84.40 किलोमीटर लांबीचं सिंगल लेनचं हे काम कुठेही न थांबता कंटिन्युअसली पूर्ण केलं आहे, म्हणजेच 42.20 किलोमीटर असं हे 2 लेनचं काम आहे। या कामासाठी जवळपास 2000 मेट्रिक टन डांबर लागलं, 80 टिपर्स, 5 बॅस मिक्स प्लांट, 8 रोलर वापरण्यात आले आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या 728 कर्मचाऱ्यांनी रात्रंदिवस ही मेहनत केली, परिश्रम केले, त्या सगळ्यांचं विशेषतः नावं याच्यावर कोरलेली आहे। हा विशेष आनंदाची गोष्ट आहे की ज्यांनी हा विश्वविक्रम केला त्यांची नावं या ठिकाणी झालेली आहेत। मी त्या सर्व कर्मचाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो। श्री जगदीश कदम आणि त्यांचे सर्व कर्मचारी, अविरत कष्ट करणारे शेकडो हात, NHIचे सर्व अधिकारी कर्मचारी ज्यांनी हा उपक्रम यशस्वी करण्याकरता परिश्रम घेतले, राज्य सरकारच्या सर्व सहकाऱ्यांनी, एजन्सीजनी सहकार्य केले आणि त्यातून हा गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड झाला, त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि मला खूप आनंद आहे की अमरावतीपासून अकोल्यापर्यंतच्या रस्त्याला एक अशा प्रकारचं अनेक अडचणी आल्या, अनेक कॉन्ट्रॅक्टर टर्मिनेट झाले, नवीन आले आणि शेवटी हे काम पूर्ण झालं आणि वर्ल्ड रेकॉर्ड झाला, जे शेवट गोड झाला आणि आता हा रस्ता जवळपास आता पलीकडे गुजरात बॉर्डरपर्यंत जाणारा आहे आणि त्यामुळे नक्कीच मला याचा आनंद आहे की अमरावती आणि अकोला या दोन्ही जिल्ह्यातल्या लोकांना विशेषतः या रस्त्याचा नीट उपयोग येईल। मला आत्ताच सांगितलं डॉक्टर बोंडेंनी की इथून आता अकोला 55 मिनिटात जात आहेत, 50 मिनिटात हो ना, 50 मिनिटापासून भाऊ म्हणतात मी आलो, मी या ठिकाणी 3 तासात हा प्रवास ST मध्ये बसून अमरावती ते अकोला केलेला आहे, त्यामुळे त्या सुखद स्मृती मला अजूनही आठवतात। त्यामुळे आज
हा रस्ता पूर्ण झाला आणि आता आज त्याचं उद्घाटन मूर्तिजापूरला होणार आहे आणि मूर्तिजापूर पासून कारंजापर्यंत जवळपास 600 कोटी रुपयाचा सिमेंट काँक्रीटचा 4 लेन रोड त्याचंही पण भूमिपूजन होणार आहे. मला अतिशय आनंद आहे या रस्त्याचा आज उद्घाटन होणार आहे आणि दुसरीकडे हा वर्ल्ड रेकॉर्ड या दोन्ही गोष्टी अमरावतीकर अकोलाकर विदर्भ महाराष्ट्र आणि आपल्या देशात सगळ्यांनाच अभिमानाचं आहे. पुन्हा एकदा हा विश्वविक्रम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांचा जगदीश कदम यांचा आणि त्यांच्या अधिकाऱ्यांचा NHAIच्या अधिकाऱ्यांना पुन्हा एकदा त्यांचं मी अभिनंदन करतो. खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.